मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण छोट्या साईजचा केक कसा करतात ते बघूया, ते सुद्धा आप्पे पॅन केक। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते बघूया आणि कसं करतात ते सुद्धा बघूया। सर्वप्रथम इथे ही केळी घेतलेली आहे आणि ह्या केळींना कसं इथे डाग वगैरे पडलेले आहेत, तर आपण अशी केळी एकतर टाकून देतो किंवा फेकून देतो। तर तसं न करता याचा एक काहीतरी उपयोग करायचा। तर त्यासाठी मी केळी घेतलेली आहेत आणि याचे साल काढून घ्यायचे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण आणखी काय साहित्य लागतं ते बघूया। आता इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे। तर आता आपण काय करायचं, ही साखर आहे या बाउलमध्ये टाकून घ्यायची। मी इथे पिठी साखरच घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे दूध टाकायचं आणि याला छान विरघळवून घ्यायचं। साखर पूर्णतः यामध्ये मिक्स झाली पाहिजे। आता ही साखर यामध्ये छान प्रकारे मिक्स झालेली आहे आणि आता आपण याला साईडला ठेवूया। आता आपण हे साईडला ठेवलेलं आहे आणि आता आपण एक मिक्सर पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे केळीचे साल काढून काप करून घेऊया। या पद्धतीने काप करून घ्यायचे छोटे छोटे। दोन्ही केळींचे तसेच काप करून घ्यायचे आहेत। आता इथे काप करून झालेले आहेत। आता आपण इथे याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया। आता इथे हे बारीक झालेलं आहे, बघू शकता। आता आपण याला एका पॅनमध्ये काढून घेऊया आणि आता आपण त्यामध्ये 2 चम्मच दही टाकायचं, सोबतच 1 चम्मच तूप टाकायचं। तुपच्या जागेवरती तेलसुद्धा यूज केलं तरी चालेल आणि हे छान मिक्स करून घ्यायचं। आता हे मिक्स करून झालेलं आहे। आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकूया। त्यामध्ये 1 टेबलस्पून खायचा सोडा, अर्धा टेबलस्पून आहे, 1 टेबलस्पून नाही आहे, आणि 1 टेबलस्पून आहे बेकिंग पावडर आणि 1 चम्मच रवा आणि हे छान मिक्स करून घ्यायचं। आणि रवा जो टाकलेला आहे आपण, तो बारीक रवा आहे, याला मिक्स करून घ्यायचं। आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये जे साखर आणि दूध एकत्र मिक्स करून विरघळून घेतलं होतं साखर, ते आपण यामध्ये थोडं थोडं टाकायचं। कारण की एकदम जर टाकलं तर ते म्हणजे गडे बनवू शकते किंवा घुटळ्या बनवू शकते, त्यामुळे थोडं थोडं टाकायचं आणि मिक्स करत जायचं। आता बाकी उरलेलं सुद्धा टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं छान। त्याला हळूवारपणे असं मिक्स करायचं, फक्त गुठळ्या होऊ नये द्यायच्या। आता हे छान मिक्स करून झालेलं आहे। आता आपण एक आप्पे पात्र घेऊया। हे आप्पे पात्र घेतलेलं आहे मी
यामध्ये आपण म्हणजे गरम न करता सुरुवातीला आपण याला तेल लावून घ्यायचं. अगदी थोडं तेल लावायचं, अगदीच थोडं लावायचं आहे. तेल लावून झालं की त्यामध्ये आपण, आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने ठेवायचं. एकदम फार पातळही नाही आणि घट्ट पण नाही. आणि आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. या पद्धतीने आपण हे सर्व यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे संपूर्ण आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला गॅसवरती ठेवूया. आता इथे मी गॅसवरती ह्या पॅनला ठेवलेलं आहे आणि आता आपण याला वरून कव्हरिंग करूया आणि 2 मिनटं होऊ द्यायचं. आणि मीडियम आचेवरती ठेवायचं, एकदम स्लो याच्यावरती नाही ठेवायचं. आता आपण 10 मिनटं ठेवलेलं होतं, 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण हे काढून बघूया. छान फुललेले दिसत आहे. आता आपण याची साईड चेंज करून घेऊया. छान आरामात, सावकाश करायचं हे. त्याच पद्धतीने सर्व आपण याची म्हणजे दुसऱ्या बाजूनी सुद्धा भाजून घेऊया याला. आता आपण याची साईड चेंज केली आहे. आता आपण त्या साईडनी सुद्धा छान याला भाजून घेऊया आणि एक झाकण म्हणजे कव्हरिंग करूया आणि 5 मिनटं ठेवूया. आता 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण याला चेक करूया. आता आपले हे झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. झालेले आहेत. अशा प्रकारे आपला हा छोट्या साईजचा केक रेडी झालेला आहे. आप्पे पॅन केक पण म्हणू शकतो किंवा कप तर नाही म्हणू शकत, पण आप्पे पॅन केक म्हणू शकतो आपण याला. आणि छान झालेला आहे. एक मी तोडून दाखवते. आतून सुद्धा तो खूप मस्त झालेला आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे हा आपण केक रेडी केलेला आहे. हा केक लहान मोठ्यांपासून सगळ्यांनाच आवडतो आणि थोडा डिफरंट वाटतो, त्यामुळे सगळ्यांनाच आवडतो हा. आणि तुम्ही पण करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करायचं आहे, जेणेकरून नवीन रेसिपी मी अपलोड करेल तर तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.